आणि ती समुद्र बनते. नदी वाहत असते बिनबोभाट, ती थकत नाही. थकलीच तर कधीच करत नाही तक्रार. किनाऱ्याला आश्वस्त करून सृजनाचा कैवार घेऊन ती धावते. तिला मुक्तीचं वेड आणि तो बंदिस्त. किनारा शाबूत ठेवून असं मुक्त वाहणं इतकं सोपं नसतं, पण तिचा निश्चय दांडगा. तिला अडवणं म्हणजे प्रवाहाशी वैर करणं. कोणी केलंच धाडस तर ती धाडते, रुद्राणी होऊन कोसळते. तिला माहीत असतं तिचं प्रारब्ध, म्हणून घुटमळते क्षणभर प्रत्येक झऱ्यापाशी, पाझरते पाणवठा होऊन. व्रतस्थ होऊन वाहताना मलिनतेचे असंख्य शापही ती झेलत असते. कोरडं मौन होणं हेही तिच्या आता अंगवळणी पडलंय. मोठ्या कष्टाने ती काठाचा आब राखून मार्गस्थ होत असते. मोठ्या कष्टाने ती काठाचा आब राखून मार्गस्थ होत असते. वर्णावर्णाला समर्पणाची तिची खोड तिला अजूनच देखणी बनवते. वाहत राहण्यातला शृंगार आणि विशालता ती जाणते. वाहत राहण्यातला शृंगार आणि विशालता ती जाणते. त्याचं समुद्र होणं तिच्या समर्पणात दडलंय हेही ती जाणते. म्हणूनच ती स्वैर होते. म्हणूनच ती स्वैर होते, आकृष्ट होते मुक्तीकडे. तिच्या शालीनतेच्या पदराला खरं तर तेव्हा अधिकच सुगंध येतो. तिच्या शालीनतेच्या पदराला खरं तर तेव्हा अधिकच सुगंध येतो, जेव्हा ती त्याच्याशी एकरूप होते आणि ती समुद्र बनते.